कागद उलटो कशा पाडता पण. अरे काय तरी लहान पोरी काय समजता. हम बच्चे क्या काय नवीन पेशन आला ही नवीन पेशन वो स्टार हां फणी वर कशा घालू जो. हा टाकते कसं तो माहिती आहे तू सोड आणि बघितलं काय करतो बुडूक काय सगळ्यांका 4 कोकण माका 1 थेंब. माय जायची दाढी को बोकड झालो कोण तू काय सांगणार कल शिवाय जिलेट आहे माझ्याकडे. जा कोयतान जा. थँक्यू पाटला नू म्हणलं आभारी आहे. आभारी एवढा नको त्यांच्याशी बोलला एवढा नको आभारी नको याचे नको. आभार तुला आता वरती गेलो. कोण आबा आमचे आभार कसले आम्ही वांडरांचे आभार मानणार. किती पंक्ती बसती आहे साधारण 3 बसती. हा 4 असते 4 कधी घालतो कधी कधी लवकर राहता बघ बघ लवकर. याचा लगीन करूया लग्नाचं हे घराचा केला सर झाला करून तर साध्या असते लग्न शास्त्रम शुद्धम समर्पयामी शास्त्र केलं ह्या झाला नाही पण तू कर कशी जेवती ते तरी बघ ना. म्हणजे म्हणजे ताट असो ताटात तोंड लावला नाही म्हणजे वड वड तुझी समाधान होईल. तसे इलेल्या माणसांची समाधान झाली ना की घरात शांती मिळाली होई ना रे शशी. शांती जायचं हा याद तर इलेल्या माणसाची उठाबस झाली ना की त्या घरात आपोआप शांती येईल. 4 लोकांचे पाय लागले ना घरात दारात की आपोआप शांती रे घरात. हे बघ काय तर याला पाया दुसरं म्हणतं करू की हो दुसरा केलंच तरी झाला. दुसरा काय करता यार बघा रे पुरा हे काहीला पुरा खाची आईली लाईनी उघडवते झाका नाता जेवण राहून बाबा खाली बस लाईनी काय रे पडला. कोण पोर झाडाचंच नाही आमचं. एक आपण दिवसात 100 उठा म्हणजे उलाढ आली. मग 2 हवे होते हा काय ना होती म्हणजे खेळत राहुले असते. काय धांदल करू नको कानपाट फोडून टाकली. एक कामात गेलो आता अरे तुझा तोंड ग पोईत ना कसा. अरे पप्पा तुला डाली पटीर घ्यावं काय तर हवे ते घ्या. मेनू कुठचा फरसाण आहे काय आहे बरं ठेवले सुत्तर पेनी तरीची पेंडी ठेवले बरं ठेवी बघून समाधान झालं. हे कोणाचा बारसो झालो गो. या पण नवीन दिसत या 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 पाहुणे कशाला ग. हे चाय माझ्या उपडी करते माझी. या मॅडम या इधर कुदर चाय बी घ्यावा हे डबो तुमच्यासाठीचा. कशाला आली हे माझी चाय पुढवशी बाबा तू. झोप चॅटिंग करून मला दमला टा. आग लावतले मोबाईल अंगायच्या आंब्यांचा करीत हे माझी चाय आम्ही एखाद्या जागी होतो. आंब्यातला तू काय समजता. चाय या आमचं काय नाही. वेगळाच होता बघलं ह्या तकडे चकली दडून ठेवला. ह्यो खाता चकली आणि आमका फरसाण कुत्र्याचा फरसा कसला. हो किती म्हणजे एखाद्या चांगल्या मनात म्हणजे जिलाक चांगला काय चांगला कुरकुरी खाता चकली ती बघ. तो खायचा दुसऱ्या डब्यात असा जादू सोडलो तुला काय सांगल्याकडे साठा तुका काय सांगतोय 10-20 रुपये तर पुष्पा सांगतात त्यांका चकली कशा दाखवलं बघलं. पुष्पावला बडा होय ना रे ह्याच चांगल्या खरंच असो असो तात पुष्पा एका तकडे घेऊन गेला सांगा कशाक बाहेर घेऊन इलो घरात खाऊन यायचा ना तसाच चांगला आमका कळाला कसा बरोबर आहे ना रे. डबल घेऊन येतात माका गावली तर मी घेऊनच येईन सगळी.
केस बीस सोडून उदासारख्या टाइम मध्ये राहू. कैदाशिनी सारख्या कशा आहे. नाही एवढा काही बघती तर केस घ्या कारण बघू हिरोईनच्या पुढच्या पुलावर बसली तर संध्याकाळचं चायनीज मारणार गजाली तर एक नंबर आहे गजाली. तो मेन आहे ना तो मेन हा पुलावरचो बिडू वाटता तुला एवढंच होतो बिंडू. हा कोण हो कोण काय बंद आहे चालू काय नाही तर वाटता तुला पुष्पा म्हणत होता म्हणून सांगायचा मला 8 दिवस जेवढून नाही तसं फरसान करता बघ कसो तशी मांडावर घेऊन ते पुढ्यात लावून ठेवले सगळ्या त्याच्यात पाहुणे येतात तसे नाहीतर का मी खायला कसला रे कुती यांचा मग पाहुण्याने दिले आता आमची खाऊचं काम करायचं. ह्याची सगळं मांजराला साठून ठेवला मांजरा पाहुण्याने दिलेल्या ते मुका दिल्या आपल्या पैशाचं नाही. मी खाल्लंय मागाशी बसल काय बिंडरू नाही खाय सकाळी कामात होतं ना ते नाही बिस्किट आणि त्याला टाइम होऊन पार्लेचा संध्याकाळी येलो की टाइम नसा नाही तवा नंदनचा होय ना पार्ले संध्याकाळी इलो म्हणजे टाइम नसा म्हणजे निलो नालो दबा दबी पुलावर जाऊ लागतो ना पुलावर पाहुणे गेले आमका याच्यात घरातले हे तुझं गो असता तो पुलावर चौकशी घेऊ गो गो जबाबदारी किती आहे त्याच्या मोठी जबाबदारी आहे जबाबदारी आहे पुलावरची एकदा नाही गेलो तर केवढे पडा जबाबदारी आहे हेचो भिडू होतो मित्र मित्र हेचो खास माणूस होतो. तर मित्रांनो चला गजाल्यांका सुरुवात हा बघितलंच असेल आधीच. आता फनी काय ते घालतात ती बघूया आपण. चला तुझी खुर्ची हे जेवको वयाचाच की हे जेवण फनिया घालूसाठी खास साक्षी आणि तेजू. फनिये काय मग फेनी आहे ना ह्या काय केलं मीठ काय केलं मीठ टाकलेलं आणि जिरा पुडा ते मग उकळून घ्यायचं नंतर वाळून पूर्ण गाळून घ्यायचं पाणी. काय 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 कसं काय उकळून झाला ना पुन्हा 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 हा त्याच्यात ना हा पहिलं काय पहिलं पाणी घेतलेलं त्याच्यात मीठ टाकलेलं इकडे तोंड इकडे त्याच्यात मीठ टाकलेला त्याच्यानंतर जिरा टाकलेला आणि तो सगळा उकळून झाला ना त्याच्यात आधी आलं लसूण पण टाकायचं नंतर सगळं उकळून झाल्यानंतर गाळून घेणार पीठ टाकणार. तुका काय सुधरत नाही तू खाऊन फुलस. पूनम ताई तुम्ही सांगा तुम्हाला जमतं का सांगायला. तू भारी सांगतो सांग ना. तुका नाही माहिती आहे मग एका माहिती आहे म्हणजे साक्षी मेन आहे तुका माहित नाही कट उत्तर नाही देता कोणतो मराठी म्हणजे तुका नाही माहिती आहे माहिती नाही. त्याच्यात पाणी ठेवलेलं त्याच्यात जिरा पावडर घातलेला मीठ आणि आला लसूणची पेस्ट टाकणार पेस्ट टाकूची आहे तू म्हणजे वेगळी चव वेगळे फेणी वेगळी ट्राय करणार म्हणजे वेगळे होती ना बरोबर. तुझ्या आक्रोशात नाही होते म्हणजे पहिल्यांदाच बनवतात म्हणून म्हणते. पहिल्यांदा फेल गेला तरी चालत पण आम्ही बनवून दाखव. काय साक्षी दाख तेजू 3 आचार्य ह्याच्यात साक्षीक जास्त माहिती आहे यांका काय माहित नाही. साक्षी मेन आजचो करणार ते मी आज पुनम काही ताब्यात घेते तू काही एक करू नको करूच्या भांडवलीत पडा नको ठीक आहे बाहेर 2 जेवण कर नाही मला जाऊचा लवकर आम्ही झोपणार आहे ना जाऊ खय जाऊचं आता काय सगळं झालं ना लवकर पुढे ना मम्मी पप्पा आणि कोण जायचं रात्री गाडीत निघत बहुतेक जण बायका थोडी येणार नाचात सगळे पर भाजीला साक्षी दिंडी आहे का. आम्ही दिंडी कुठं आहे दिंडी खालच्या वाड्यात हयचा जवळ रामदास मित्रावकोर हे बाबा हे गाळूक तरी आहे हा सगळे लसूण घालतात तिखट लसूण एवढी घालूची साक्षी काय तर माहिती आहे.
मी आपलं बघू केलंय 4 कावली देव पावसात चळूक तर बराच झाला. पुण्या काम धंदा नाही म्हणून काढलाय ना फेरी यांचा. सकाळपासून टेकून बसा. बोलणार होता थांबला था. काम धंदा नाही सकाळी साक्षी तोंड तरी धुतलं 7:30 उठा बसायचं. लसूण वाटत नाही म्हणून म्हणतो. ठेवशी टोपल्याकडे आणि मोबाईल होता प्रेग्नेंट जा वर. ताच याच्यातलाच माकाच काय समजत नाही. हम ती हमारे ती हे आता आला टाकून घेतलं साक्षीताई कसला मासाचा साक्षीताई आलं लसूण वर राहिला ताई बनवताना नंतर इज्जत पण काढता. तू माझ्यापेक्षा 25 किती 25 वर्षांमुळे बारकी लहान. तू एवढी होतीस तेव्हा मी एवढी होती. चला बस रे का वर गाळूक लागते फेंडी जात असतं वाटेक लाग तुका कोणी थांबव फेंदूर ह्या का आता पावसात सुकती चांगले ना. दोरी बांध हे दोरीवर सुकती दोरी साबुदाणे घाला. मग साबुदाण्याचे नाही ते मग कसले पीठ खाया पिंके पण उचली नाही तर कारण का पिंके मसाला लावू गेला काय मग तू जाणार तुका उद्याच पाठवणार होतं. खय पाठवतो ते का पिंक्याकडे उद्या तकडे घ्यायचा. पुष्पाबाई 2 दिवस आमच्याकडे चल बाई. बाई मग रतांबे फोडून बोलत असते तू. रतांबे फोडूचे होतो बाई माझ्या जागेवर तू जात कधी रतांबे ते फोडून झाले नाही काय साक्षी उकळतात की ना दिसत नाही का. किती मिनिटं ठेवायचा या थोड्या वेळ झाला गाळू गाळूचा या पाणी गाळून घ्यायचं आणि मग परत ठेवायचं तुझी इव्हनिंग मग पीठ टाकायचा. हो का नको ते झिंजेची बाबा तोपर्यंत इथे उभ्या राहायचा काय आता पाणी साक्षी काय करायचं हे पाणी 1 ग्लास सकाळी आणि संध्याकाळी प्यायचं 3 वेळा सकाळ दुपार आणि संध्याकाळ गोराव करणार पिल्यावर काय होता गोराव करता म्हणून तुला गोरा झालं एवढं पिलो आणि ह्या तोंडात लावायचा फेस वॉश इथं काय करता साक्षी तेल लावून घेतो चिकटात नाही का खाली चिकटात ना पीठ तेल लावून घेतो. असिस्टंट आणलंस तो झोपता योग मास्की हकवता पेनियाची शूटिंग शेवयाचा लावला ह्या हे फुल रे म्हणजे मेल्यानं काय मेला साक्षी कुळा म्हणताना त्यांनीच कळले ना बघा. मी नाही म्हटले साक्षी अजिबात हा म्हणणार एक सांग पुष्पा म्हणत होता त्या दरवाजाकडे राहा.